डॉक्टर बनण्यासाठी तुम्ही मराठीतून शिक्षण घेऊ शकता। होय, एमबीबीएसचं शिक्षण पुढच्या वर्षीपासून मराठीतून घेता येणार आहे। कसं पाहूया त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट। आता मराठीतूनही डॉक्टर व्हा। मराठीतून वैद्यकीय शिक्षण घेता येणार। एमबीबीएस सह अनेक अभ्यासक्रम मातृभाषेत। वैद्यकीय अभ्यासक्रम हिंदीतून उपलब्ध करून देण्याचा मध्य प्रदेश सरकारचा निर्णय ताजा असतानाच आता महाराष्ट्रातही मराठीतून वैद्यकीय शिक्षण घेण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे। एमबीबीएस सह आयुर्वेद, होमिओपॅथी, दंतचिकित्सा, नर्सिंग, फिजिओथेरपी यांसारखे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना मराठीतून उपलब्ध करून दिले जाणार आहेत। 2023 शैक्षणिक वर्षांपासून हे अभ्यासक्रम मराठीतून उपलब्ध होतील। मात्र मराठीतून वैद्यकीय शिक्षण घेणं बंधनकारक राहणार नाही, ते ऐच्छिक असेल। मूळ वैद्यकीय अभ्यासक्रमात फेरफार करण्यात येणार नाही। वैद्यकीय अभ्यासक्रमाची इंग्रजी पुस्तकं मराठीत उपलब्ध करून दिली जातील। राज्यात एमबीबीएसचं शिक्षण देणारी 62 महाविद्यालयात या महाविद्यालयांमधून मराठीतून अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जाईल। तज्ञ डॉक्टर आहेत, काही मराठी वाङ्मयातले लोक आहेत आणि काही डॉक्टर्स अजून आहेत। काही लोकांचे काही सूचना असतील या सगळ्या घेऊन एकत्रितपणे घेऊन आम्ही हा विचार या ठिकाणी केलेला आहे। आणि केंद्र शासनाची हीच भूमिका आहे की ज्या त्या राज्यामध्ये राज्यभाषेतूनही शिक्षण दिलं जावं। मराठी माध्यमातील आणि विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अनेकदा इंग्रजीतून वैद्यकीय शिक्षण घेताना अडचणी येतात। त्याचा परिणाम त्यांच्या गुणांवर होतो, त्यामुळे स्पर्धेच्या युगात असे विद्यार्थी मागे राहण्याची भीती असते। पण आता मराठीतून वैद्यकीय अभ्यासक्रमांचं शिक्षण घेता येईल, त्याचा फायदा निश्चितपणे हजारो विद्यार्थ्यांना होईल यात शंका नाही। धुळ्याहून प्रशांत परदेशीसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास। मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे Zee 24 तास।